नमस्कार मित्रांनो, मी सुनील पाटोळे स्वागत करतो तुमचं आपल्या कोकणी माणूस युट्यूब चॅनल वरती। तर मित्रांनो, आज आपण निघालोय कैरी काढायला आणि कैरी काढण्यासाठी आपले सगळे फंटर निघालेले आहेत आपल्या सोबत एन्जॉय करायला। आपण कैरी काढणार आहोत आणि कैरीचं नंतर करणार आहोत खरमाट। आपण त्याचं करणार आहोत खरमाट मित्रांनो, चटणी मीठ लावून कैरी खाणार आहोत। तर आता आपण निघालोय कैऱ्या काढायला। आम्ही दगडाने पाडून कैऱ्या पाडणार आहोत, दगडी मारून कैऱ्या पाडणार आहोत आणि फुल मजा घेणार आहोत। तर सगळे आपले मित्र निघालेले आहेत बघा, दगडी आणण्यासाठी काम त्याला दिलेलं आहे मित्रांनो। नेम कोणाचा लागेल ते आता बघूया। मित्रांनो, आपण सगळेजण निघाले आहोत कैऱ्या पाडायला। कैऱ्या खाऊन कैरीचं नाव घेऊनच आमच्या तोंडाला मित्रांनो पाणी सुटलेलं आहे। पण आता आपण निघालोय कैरीच्या झाडाजवळ, आंब्याच्या झाडाजवळ। जाता जाता रतांब्याचं पण झाड आहे। जाता इथे रातांब्याचं पण जाय, ज्याचा आपण कोकम बनवतो, कोकणचा रानमेवा, त्यामध्ये ते आपलं रातांब्याचं झाड येतं। तर आपण तिथे त्याचं कोकम बनवतो। तर ते पण झाड आहे, ते पण मी तुम्हाला दाखवतो थोड्या वेळाने। तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत आपल्या आंब्याच्या झाडाखाली कैरी काढण्यासाठी मित्रांनो। तर वरती जास्त काय कैऱ्या नाही, थांब जास्त काय कैऱ्या नाही। तर आता तुम्हाला दाखवतो, आपले फिल्टर सगळे तयार झालेले आहेत। दांडका घेऊन आलेले आहेत, वलटा घेऊन आलेले आहेत बघा तुम्ही। थांबा नंबर लावून दगडी बिगडी गोळा करा। तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आता कसे कैऱ्या पाडतात हे वलट्याने। तर बघा, वरती झाडावर जास्त ओंबील असल्यामुळे आम्ही झाडावर चढत नाहीये आहात, त्याच्यावर ओंबील असतात। ओंबील सारखा एक मित्रांनो, आम्ही जे आहोत ते झाडावर चढत नाहीत, कारण झाडावरती एक मोठी मुंगी बोलावी लागेल तिला, आणि तिला आपण बोलतो ओंबील, आणि ते चावतात भरपूर। आणि बघा तुम्ही वलटा कसा मारतोय। आता आंबे कुठे आहेत? दगडी कोण गोळा करून आणणार होता मगाशी? बघू शकता कोण तो? आपण आलेलो आहोत कैऱ्या पाडायला। झाडाला तुम्हाला कैऱ्या दिसत असतील। पडला नाही। तर मित्रांनो, तुम्ही बघत असाल किती जण आलेत आंबा पाडायला, आणि फुल दगडी मारून आंबा काढणे म्हणजे मजाच वेगळी आहे। दगड कोण देणार का मगाशी? आणि हा आमचा टेम्पो। तुम्ही बघत असाल मित्रांनो, दगडी मारून आंबे पाडण्यासाठी आलेले आहोत, कैऱ्या पाडण्यासाठी। काय नेम तर कोणाचा काय लागत नाही, आता मलाच ट्राय करायला लागेल असं वाटतंय। ते नेम नाही कोणाचा। पडले दोन पडले। तर मित्रांनो, तुम्ही बघत असाल 2 कैऱ्या पडलेल्या आहेत, त्यातली एक कैरी आपल्या हातात येणार आहे। आता इथं खाली पडली, तो वलटा पण घेऊन ये। तुम्ही बघत असाल मित्रांनो, आपल्या आंब्याचा आंबा म्हणजे कैरी बघत असाल मित्रांनो, वलटा मारून पाडलेले आहे, दगड मारून पाडलेले आहेत। तर मित्रांनो, तुम्ही बघत असाल आपल्या आद्याने एक आंबा घेऊन कैरी घेऊन आलेला आहे। हा हा, तर मित्रांनो, आपण खूप मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण कैऱ्या काढलेल्या आहेत। थांब, तो गेला खाली। तर आपल्याला आता पाहिजे 2-3 कैऱ्या भेटलेल्या आहेत आपल्याला। हा एक भेटलेला आहे कैरी, 4 कैऱ्या आपल्याला झालेल्या आहेत मित्रांनो। तर आता आपण हे घरी जाणार आणि त्याचं बनवणार आहेत खरमाट। आणि खरमाट म्हणजे त्याची फोडं आंब्याची कैरीची फोडं करणार आणि त्याला चटणी मीठ लावून खाणार मित्रांनो। तर बघा, फुल मज्जा येईल खाताना आणि तुमच्या तोंडाला पाणी सुद्धा येईल। तुम्ही बघू शकता हा वलटा बघा। काम करणार पण खायला पुढे येणार। तिकडे बसले हे उपाशी मित्र मंडळी, हे काम करायला काय येणार नाही पण खायला पुढे येणार पहिले।
बस झाले, चला. तर मित्रांनो आपल्या कैऱ्या तोडून झालेल्या आहेत आणि आपण बघत आहात कैऱ्या इथे खायला सुरुवात झालेली आहे. अख्खेच्या अख्खे खाते ते आईच्या गावात. तर मित्रांनो माझ्या अंगावरती चढलेल्या आहेत मुंग्या. बघा, तुम्ही बघत असाल मुंग्या. चावत नाहीत मुक्तात. तर मित्रांनो तुम्ही बघत असाल या कैऱ्या आपण घेतलेल्या हातामध्ये आणि कैऱ्यांची साईज बघा मित्रांनो, असली एक एक मोठी मोठी साईज आहे बघा ही बघा. तर मित्रांनो आता आपण घरी घेऊन जाऊन त्याचे खाणार आहोत, काप करणार त्याची आणि मस्त चटणी मीठ लावून खाणार आहोत मित्रांनो. तर चला जाऊया आपण आता डायरेक्ट घरामध्ये भेटूया काप करून खाण्यासाठी. तर चला भेटूया डायरेक्ट घरी. तर मित्रांनो तुम्ही बघत असाल आपण कैरी कापायला सुरुवात केलेली आहे. वरचा भाग त्याच्यामध्ये थोडा चीक असतो त्यामुळे तो पहिला कापलेला आहे आणि आपण आता साईडने कापणार आहोत. चटणी मीठ टाक बाळा. हे चटणी मीठ दे. काय लवकर कापत नाही किती वेळ काय लवकर लवकर एवढ्या 4-5 दगडी मारलेला कशाला द्या. तुम्ही बघत असाल रातांबा बोलतो रातांबा. हा लवकर आलास. तुम्ही बघत असाल सगळे पंटर आलेले आहेत. आपले चटणी मीठ झालेलं आहे तयार आणि कापा पण गेलेले आहेत रेडी आपली. तुम्ही बघू शकता ते न्यायला घरी चटणी मीठ लावण्यात येतं आपल्या कैरीला. ए पाहिजे की नको. हे चला उचला. तुम्ही बघत असाल कॅमेरामॅन मुंबईत चाललाय तरी आम्ही तुम्हाला डिटेल मध्ये सांगू मेसेज करू. तुम्ही डिक्लेअर करा तो मुंबईत न तोडून ठेवलं इकडे. हा पोटा तू कर. आंबेडकर काय चटणी घेतली हे पोरानो आंबा दे तिथला. काय चटणी लय आंबट आहे. लय चिकन आहे. तुम्हाला चक्कर आहे ना म्हणून चिकन आहे. पाणी काय सांबा जरा हे उचल टाकली. घेतले की ढकलतो कसा घेतले नाही एक पेट मार आंबट. आणि ही मजा फक्त कोकणाच. कोकणातला जंगली रानमेवा संपला का. शिंदे आणि ही मंडळी जी आली नव्हती. मित्रांनो तुम्ही बघत असाल आपण कैरी खाऊन संपवली. आता ही लहान पोरांसाठी चिक लागतो आपण. दुसरी कैरी कापत आहोत. चटणी हवे तुला रे. चटणी घे मग. चटणी लावून आणि हे मुंबई बँक म्हणतात की तुमचा अरे हे कार्ड जरा अजून ए ठीक जबरदस्त लागतोय. परत बोलले नाही पाहिजे. IPL जिंकले तरी गप्प बसले पाहिजे. होय अरे आवडलं काय. सीएसके फॅन जास्त मस्त आहे. IPL जिंकले ना गप्प बसले पाहिजे. तशी हे करायला पाहिजे. तुला आवडलं का रे. आम्ही तारून आवडतं का खायला. तारून. कसं आणि इथं लागतं. चर्चा चालू आहे. कसं आहे चांगलं म्हणजे कसं गोड की आंबट तिखट. आंबट आणि इथं आंबे खाता खाता चर्चा चालू आहे अतिशय महत्वाच्या विषयावर. आणि ती म्हणजे संध्याकाळी 4 वाजता क्रिकेट खेळायला जायचं आणि क्रिकेट खेळायला CSK वर्सेस MI अशा 2 टीम मध्ये इथे संध्याकाळी 4 वाजता क्रिकेटचा सामना रंगणार आहे. CSK फॅन्स वर्सेस MI फॅन्स.